In last lecture, means in lecture number 36, evaluation of watershed management programs, यामध्ये आपण progress of the development, cost of the development in relation to budget value, quality and sustainability of the soil and water conservation measures, effectiveness and impact of the soil and water conservation measures याबद्दलची माहिती बघितली होती लेक्चर नंबर 36 मध्ये. नाउ टुडे वी आर गोइंग टू लर्न द लेक्चर नंबर 37 and टायटल ऑफ दिस लेक्चर इज इरिगेशन. आता यामध्ये डेफिनेशन आणि बरीच काही माहिती दिलेली आहे. सुरुवातीला ती आपण पाहूयात. प्लांट रिसीव द वॉटर फ्रॉम द स्टोर्ड सॉइल मॉइश्चर. प्लांटला वॉटर स्टोर्ड सॉइल मॉइश्चर म्हणजे जमिनीमध्ये असणारा जो काही ओलावा आहे त्यापासून मिळणार आहे. द सोर्स ऑफ सॉइल मॉइश्चर इज मेनली फ्रॉम द रेन. मेन सोर्स सॉइल मॉइश्चरचा रेन म्हणजे पाऊस असणार आहे. टू सम एक्सटेंट फ्रॉम स्नो, ड्यू अँड इरिगेशन. स्नो, ड्यू आणि इरिगेशन पासून थोडाफार प्रमाणात मिळतो. म्हणजे मेन सोर्स रेन, स्नो म्हणजे जे काही दव पडणार आहे, ड्यू पडणार आहे, किंवा इरिगेशन म्हणजे सिंचन देणार आहात त्यापासून सुद्धा पाणी मिळणार आहे. विथ इरिगेशन सॉइल मॉइश्चर कॅन बी रिप्लेनिश्ड व्हेन एव्हर इट गेट डिप्लिटेड. ज्यावेळेस ते डिप्लीट म्हणजे आटणार आहे त्यावेळेस तुम्ही इरिगेशन ज्यावेळेस देणार आहात त्यावेळेस ते रिप्लेनिश होणार आहे. त्यानंतर बट अंडर ड्राय लँड ॲग्रिकल्चर इट इज नॉट सो. परंतु जी कोरडवाहू शेती आहे, किंवा ड्राय लँड ॲग्रिकल्चर आहे, त्या ड्राय लँड ॲग्रिकल्चरवरती हे होणार नाही. इफ रेन्स आर टाइमली अँड ॲडिक्वेट. ज्यावेळेस रेन हा टाइमली आणि ॲडिक्वेट म्हणजे योग्य वेळेत आणि पुरेशा प्रमाणात येतो त्यावेळेस काय होणार आहे, द क्रॉप मे नॉट सफर ड्यू टू मॉइश्चर शॉर्टेज. पिकं मॉइश्चर शॉर्टेजमधनं सफर होणार नाहीत. हाऊ एव्हर दे सफर आयदर फ्रॉम इनॲडिक्वेट रेन अँड लॉंग spells of drought or excessive rains resulting in flood, erosion and waterlogging conditions. इनॲडिक्वेट रेन म्हणजे पुरेशा प्रमाणात जर पाऊस नसेल किंवा लॉंग स्पेल म्हणजे जास्त कालावधी जर पडलेला असेल ड्रॉटचा किंवा दुष्काळचा, किंवा एक्सेसिव्ह रेन मग त्यामध्ये फ्लड येईल म्हणजे पूर येईल किंवा इरोजन होऊन जाईल किंवा वॉटरलॉगिंग कंडिशन तयार होईल. म्हणजे त्याला म्हणायचं पुरेशा प्रमाणात नाही, एकतर कमी किंवा अति प्रमाण. असं जरी झालं तरी ते धोकादायक आहे. ॲडिक्वेट म्हणजे पुरेशा प्रमाणात पाऊस असणं गरजेचं आहे. त्यानंतर त्यांनी खाली डेफिनेशन दिलेली आहे. ही डेफिनेशन बऱ्याच वेळा परीक्षेला विचारलेली आहे. डेफिनेशन काय आहे तर काय म्हणतं डेफिनेशनमध्ये बघा, डिफिशियन्सी ऑफ सॉइल मॉइश्चर ड्युरिंग क्रॉप ग्रोथ. डिफिशियन्सी म्हणजे कमतरता, सॉइल मॉइश्चरची कमतरता. कधी? ड्युरिंग क्रॉप ग्रोथ म्हणजे पीक वाढीच्या कालावधीमध्ये. लोअर्स डाऊन द यील्ड, उत्पादन कमी होणार. फॉर रिअलायझिंग बेटर क्रॉप ग्रोथ अँड हायर यील्ड. जर बेटर क्रॉप ग्रोथ रिअलाइज करायची असेल आणि हायर यील्ड मिळवायचं असेल तर त्यावेळेस काय करावं लागेल, तर डिफिशियन्सी ऑफ सॉइल मॉइश्चर कॅन बी मेट बाय अप्लाइंग वॉटर टू द सॉइल टू सप्लाय मॉइश्चर. मग अशी कंडिशन तयार झाल्यानंतर जे काही सॉइल मॉइश्चरची जी काही डिफिशियन्सी आहे ती कशी मिळवायची आहे किंवा कशी त्याला मिळू द्यायची आहे, तर वॉटर अप्लाय करायचं कशाला, टू द सॉइल. आणि कसं, तर टू सप्लाय मॉइश्चर. आणि हे मॉइश्चर इसेन्शियल असणार. इसेन्शियल फॉर क्रॉप ग्रोथ इज कॉल्ड ॲज इरिगेशन. यालाच म्हणायचं इरिगेशन. डेफिनेशन मी अजून एकदा रिवाइज करतो. डिफिशियन्सी ऑफ सॉइल मॉइश्चर ड्युरिंग द क्रॉप ग्रोथ. डिफिशियन्सी ऑफ सॉइल मॉइश्चर ड्युरिंग क्रॉप ग्रोथ
lowers down the yield for realizing better crop growth and higher yields. The deficiency of soil moisture can be met by applying water to the soil to supply moisture essential for crop growth. It's called as irrigation. अजून एकदा रिवाइज करतो मी. Deficiency of soil moisture during crop growth lowers down the yield for realizing better crop growth and higher yields. The deficiency of soil moisture can be met by applying water to the soil to supply moisture essential for crop growth is called as irrigation. ही झाली इरिगेशनची डेफिनेशन. त्यानंतर ऑब्जेक्टिव्ह ऑफ इरिगेशन हे बघूयात. आता पहिला ऑब्जेक्टिव्ह बघा. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे उद्देश, इरिगेशनचे उद्देश काय आहेत. पहिलं बघूयात. टू सप्लाय वॉटर टू द सॉइल. सॉइलला वॉटर सप्लाय करायचं कशासाठी. फॉर प्रोव्हाइडिंग मॉइश्चर इसेन्शियल फॉर प्लांट ग्रोथ. पिकाच्या वाढीसाठी जे काही ओलावा लागणार आहे त्यासाठी पाणी सप्लाय करायचं. त्यानंतर टू सर्व्हिस द क्रॉप ड्युरिंग सॉइल मॉइश्चर शॉर्टेज फॉर ए शॉर्ट ड्युरेशन. शॉर्ट ड्युरेशन म्हणजे कमी कालावधीसाठी पिकाला सर्व्हिस द्यायची. कशापासून तर सॉइल मॉइश्चर शॉर्टेजपासून. कशापासून सॉइल मॉइश्चर शॉर्टेजपासून संरक्षण द्यायचं किंवा त्याला सर्व्हिस द्यायची शॉर्ट ड्युरेशनसाठी. म्हणजे तो वाक्य कसं आहे. टू सर्व्हिस द क्रॉप ड्युरिंग सॉइल मॉइश्चर शॉर्टेज फॉर ए शॉर्ट ड्युरेशन. शॉर्ट ड्युरेशनसाठी. 3 नंबर टू कूल द सॉइल अँड ॲटमॉस्फिअर. सॉइल आणि ॲटमॉस्फिअर कूल होणार म्हणजे थंड होणार. कशासाठी थंड होणार. फॉर मेकिंग द एन्व्हायरमेंट मोर फेवरेबल फॉर प्लांट ग्रोथ. प्लांट ग्रोथसाठी एन्व्हायरमेंट फेवरेबल होणार. त्यानंतर टू लीच आउट ऑर डायल्यूट सॉल्ट इन द सॉइल. लीच आउट ऑर डायल्यूट सॉल्ट इन द सॉइल. टू सॉफ्टन हार्ड क्लॉड्स. जे काही हार्ड क्लॉड म्हणजे जे काही ढेकळं तयार झालेले आहेत ते सॉफ्ट म्हणजे मऊ व्हावे. ऑर टिलेज पॅन्स टू फॅसिलिटेट सीडबेड प्रिपरेशन. सीडबेड प्रिपरेशन करण्यासाठी जे काही ढेकळं आहेत किंवा क्लॉड्स आहेत ते सॉफ्टन म्हणजे मऊ करण्यासाठी सुद्धा इरिगेशन गरजेचं आहे. हे बघितलं ऑब्जेक्टिव्ह ऑफ इरिगेशन. त्यानंतर पुढे पाहूयात ॲडव्हान्टेजेस ऑफ इरिगेशन. पहिला ॲडव्हान्टेज बघा. हे ॲडव्हान्टेजेस बऱ्याच वेळा परीक्षेला विचारलेले आहेत की राईट द ॲडव्हान्टेजेस ऑफ इरिगेशन किंवा राईट द ऑब्जेक्टिव्ह ऑफ इरिगेशन. प्रत्येक पॉईंट यामधला माहिती महत्त्वाचा आहे. प्रत्येक पॉईंट यामधला महत्त्वाचा आहे. बघा ॲडव्हान्टेजेस ऑफ इरिगेशन मधला पहिला पॉईंट बघू. इन्क्रीज इन फूड प्रोडक्शन टू अटेन सेल्फ सफिशियन्सी इन फूड. फूड प्रोडक्शन वाढवायचं कशासाठी तर टू अटेन सेल्फ सफिशियन्सी इन फूड. अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्णता म्हणजे स्वतःचं पूर्ण हे करून घ्यायचं. स्वतःचं पूर्ण हे करून घ्यायचं म्हणजे काय करायचं तर अन्नधान्यामध्ये स्वतःचं उत्पादन वाढवणं. स्वयंपूर्णता करून आणणं. टू अटेंड सेल्फ सफिशियन्सी. त्याचा अर्थ इन्क्रीज इन फूड प्रोडक्शन म्हणजे अन्नधान्य वाढवायचं आहे आणि स्वयंपूर्ण करून घ्यायचं आहे. इन्क्रीज्ड इन फूड प्रोडक्शन टू अटेन सेल्फ सफिशियन्सी इन फूड. त्यानंतर कल्टिवेशन ऑफ कॅश क्रॉप. नगदी पिकं लावणं असेल. फ्रूट ट्रीज असतील अँड डेव्हलपमेंट ऑफ गार्डन्स. कल्टिवेशन ऑफ कॅश क्रॉप, फ्रूट ट्रीज अँड डेव्हलपमेंट ऑफ गार्डन्स. त्यानंतर पुढे आहे प्रोडक्शन फ्रॉम फॅमिली. दुष्काळापासून संरक्षण. फिश अँड वाईल्ड लाईफ प्रिझर्वेशन. लोअर्स प्रोडक्शन रिस्क. प्रोडक्शन रिस्क कमी करायची आहे. अँड फार्मर आर ग्रेटली एनकरेज्ड टू रेज प्रोडक्टिव्हिटी थ्रू इनपुट इंटेन्सिफिकेशन. प्रोडक्शन रिस्क कमी करायची आहे. फार्मर जो आहे
ग्रेटली एनकरेज करायचा आहे. त्यानंतर पुढे आहे मेक्स ॲग्रिकल्चर कॉम्पिटेटिव्ह अँड प्रॉफिटेबल. ॲग्रिकल्चर किंवा शेती व्यवसाय हा स्पर्धात्मक आणि फायदेशीर बनवायचा. इन्क्रीज इन एम्प्लॉयमेंट, रोजगार वाढवणं. इम्प्रूव्हमेंट इन ग्राउंड वॉटर स्टोरेज, जमिनीमधलं पाणी वाढवणं. त्यानंतर इन्क्रीज इन व्हॅल्यू ऑफ लँड, जमिनीची किंमत सुद्धा इरिगेशनमुळं वाढणार आहे. त्यानंतर रेज टू होल अरे ऑफ ॲग्रो बेस्ड इंडस्ट्रीज, जे काय ॲग्रो बेस्ड इंडस्ट्री आहेत त्यासुद्धा वाढवणं. ॲग्रो बेस्ड इंडस्ट्री म्हणजे शेतीवर आधारित जे काही उद्योग आहेत ते सुद्धा वाढणार आणि हे शक्य आहे इरिगेशनमुळं. हे ॲडव्हान्टेजेस ऑफ इरिगेशन आपण बघितलं. त्यानंतर डिसॲडव्हान्टेज बघू. तर या ठिकाणी पहिला आहे बघा, क्लायमॅट बिकम डॅम्प अँड कोल्ड कॉझिंग becomes difficult and bacterial diseases may occur. क्लायमेट डॅम्प आणि कोल्ड होणार, त्यामुळं बॅक्टेरियल डिसीजेस जे आहेत रोग येणार. त्यानंतर ओव्हर इरिगेशन विथ पुअर ड्रेनेज, म्हणजे जर जास्त पाणी दिलं आणि निचरा प्रणाली जर नसेल तर काय होणार आहे, ओव्हर इरिगेशन विथ पुअर ड्रेनेज इन अन एरिया वेअर वॉटर टेबल इज हाय. त्या ठिकाणी पाण्याची पातळी जर जास्त असेल तर काय होणार आहे, लीड्स टू वॉटरलॉगिंग कंडिशन, वॉटरलॉगिंग कंडिशन दिसून येणार. विच रिड्युसेस क्रॉप इल्ड ड्रास्टिकली, आणि त्या ठिकाणी पिकाचं उत्पादन कमी होणार. एक्सेसिव्ह सिपेज फ्रॉम अनलाइन्ड कॅनल्स, अनलाइन्ड कॅनलमधनं एक्सेसिव्ह सिपेज होणार आणि त्यामुळे काय होतंय, लीड्स टू वॉटरलॉगिंग, वॉटरलॉगिंग कंडिशन दिसून येणार. ऑफ लँड्स ॲडजसंट टू कॅनल्स salt concentrate on the soil is increased. जमिनीवरती साल्ट कॉन्सन्ट्रेट वाढणार म्हणजे क्षाराचं प्रमाण देखील वाढणार. ओव्हर इरिगेशन किंवा एक्सेसिव्ह सिपेज जर झालं अनलाइन्ड कॅनलमधनं तर जमिनीवरती क्षार येणार किंवा साल्ट कॉन्सन्ट्रेट येणार. ड्यू टू कंटिन्युअस इरिगेशन अँड सॉइल बिकम अनफिट फॉर कल्टिवेशन. कंटिन्युअस इरिगेशन जर दिलं तर सॉइल अनफिट होणार, कल्टिवेशनसाठी अनफिट होणार. त्यानंतर यामध्ये पुढे 3 रिलेशन दिलेत. इरिगेशन इन, इथं डिसॲडव्हान्टेजेस संपलं, पुढे 3 रिलेशन दिलेत या टॉपिकमध्ये. इरिगेशन इन रिलेशन विथ क्रॉप 2 नंबर आहे, इरिगेशन इन रिलेशन टू सॉइल आणि 3 नंबर आहे इरिगेशन इन रिलेशन टू रूट झोन ऑफ क्रॉप. आता बघा पहिलं काय म्हणते, Indian farmers have to tendency to over irrigate to create more moisture, but that adversely affect the plant growth. इंडियन फार्मरची अशी टेंडन्सी आहे की ती फील्ड ओव्हर इरिगेट म्हणजे जास्त पाणी द्यायचं, मोर मॉइश्चर क्रिएट करायचं, परंतु ते ॲडव्हर्सली अफेक्ट करणार प्लांट ग्रोथवरती, प्लांट ग्रोथवरती ते ॲडव्हर्सली अफेक्ट करणार. इफ इरिगेशन is given indiscriminately it will be harmful. असं जर इरिगेशन दिलं तर ते हार्मफुल म्हणजे धोकादायक होणार, अँड वेस्टफुल म्हणजे ते वाया सुद्धा जाणार. ॲज अल्टिमेटली रेन म्हणजे पावसासारखं, जास्त पाऊस पडला तर तो वायात जातो, वाहून जातं पाणी, त्या प्रकारामध्ये. जुडिस्कस इरिगेशन इज मोर इकॉनॉमिकल अँड प्रोव्हाइड्स वॉटर फॉर मोर एरिया. तंतोतंत पाण्याचं व्यवस्थापन करणं देखील गरजेचं आहे. तंतोतंत पाण्याचं व्यवस्थापन करणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर देअरफॉर इट इज नेसेसरी टू अंडरस्टँड द रिलेशनशिप्स बिटवीन वॉटर, सॉइल अँड क्रॉप्स ग्रोन ऑन इट. त्यामुळं रिलेशन विचारात घेतलं पाहिजे. पाणी, माती आणि कोणतं पीक वाढतंय यानुसार इरिगेशनचं नियोजन करणं गरजेचं आहे. हे बघितलं पहिलं रिलेशन, इरिगेशन इन रिलेशन विथ क्रॉप. 2 नंबर बघू इरिगेशन इन रिलेशन टू सॉइल. इरिगेशन इन रिलेशन टू
soil. Texture, structure and depth of the soil determine and its water retaining and water transmitting capacity. टेक्स्चर, जमिनीचं टेक्स्चर, स्ट्रक्चर आणि डेप्थ ह्या गोष्टी काय डिटरमाइन करणार, तर वॉटर रिटेनिंग अँड वॉटर ट्रान्समिटिंग कॅपॅसिटी, म्हणजे ते पाणी किती धरून ठेवतं आणि किती ट्रान्सफर करतं. फाईन टेक्स्चर सॉइल जर असेल आणि मोर सरफेस एरिया जर असेल तर काय म्हणते बघा, फाईन टेक्स्चर सॉइल हॅव मोर सरफेस एरिया दॅन कोर्स टेक्स्चर सॉइल. दे हॅव ऑल्सो ग्रेटर पर्सेंटेज ऑफ पोर पेस. पोर पेसचं पर्सेंटेज सुद्धा त्याला जास्त असणार आहे. कन्सिस्टिंग मेनली ऑफ मायक्रोपोर्स, त्यामध्ये मायक्रोपोर्स असणार. दे कॅन देअरफॉर स्टोर मोर वॉटर, त्यामुळे ते मोर वॉटर स्टोअर करणार आणि हे वॉटर प्लांट यूजसाठी गरजेचं आहे. ऑल्सो स्लो डाऊन द मुवमेंट ऑफ वॉटर थ्रू सॉइल. वॉटर मुवमेंट सुद्धा स्लो डाऊन होणार, कमी गतीने होणार. आता आपण सँडी सॉइलमधले बघू. सँडी सॉइल हॅज लेस वॉटर स्टोरेज कॅपॅसिटी. सँडी सॉइल्स हॅज लेस वॉटर स्टोरेज कॅपॅसिटी. ही ओळ ऑब्जेक्टिव्हला विचारली जाऊ शकते. सँडी सॉइलमध्ये लेस वॉटर स्टोरेज कॅपॅसिटी आहे. मस्ट बी इरिगेटेड लाईटली बट मोर फ्रिक्वेंटली. इरिगेशन लाईट द्या परंतु फ्रिक्वेंटली म्हणजे वारंवार द्या सँडी सॉइलमध्ये. इफ हेवी इरिगेशन इज गिवन, तर हेवी म्हणजे जास्त इरिगेशन दिलं तर काय होतं बघा, वॉटर विल रॅपिडली पर्क्युलेट डाऊन अँड विल बी वेस्टफुल किंवा वेस्ट. हेवी इरिगेशन दिलं तर ते वॉटर पर्क्युलेट होणार, पर्क्युलेट झाल्यानंतर ते वेस्टच होणार. सिल्टी लोम विथ हाय पर्सेंटेज ऑफ ऑर्गॅनिक मॅटर अशी जर सॉइल असेल तर ती सॉइल सुटेबल असणार इरिगेशनसाठी. क्लेई सॉइल जर असेल तर त्यामध्ये काय म्हणते बघा, क्लेई सॉइल रिक्वायर्ड मोर वॉटर पर इरिगेशन बट लेस फ्रिक्वेंटली. वॉटर जास्त लागणार परंतु फ्रिक्वेंट म्हणजे लेस फ्रिक्वेंटली असणार. जसं सँडी सॉइलमध्ये आपण काय बघितलं होतं, लेस वॉटर स्टोरेज कॅपॅसिटी, इरिगेशन मस्ट बी लाईटली बट मोर फ्रिक्वेंटली. परंतु इथं काय म्हणते क्ले सॉइलमध्ये, क्ले सॉइल रिक्वायर्ड मोर वॉटर पर इरिगेशन बट लेस फ्रिक्वेंटली, म्हणजे वारंवारता कमी आहे परंतु वॉटर जास्त लागणार आहे. ब्रॉडली सॉइल मस्ट बी इरिगेटेड. मतलब सॉइल इरिगेशन कधी द्यायचं सॉइलला, व्हेन अबाउट 50% मॉइश्चर. व्हेन बघा ब्रॉडली म्हणजे थोडक्यात त्यांनी सांगितलंय सॉइल मस्ट बी इरिगेटेड. सॉइल इरिगेट कधी करायचे, व्हेन अबाउट 50% ऑफ अवेलेबल वॉटर हॅज बीन युज्ड बाय द प्लांट. ज्यावेळेस प्लांटनं 50% वॉटर यूज केलेलं आहे त्यावेळेसच सॉइल इरिगेट करायचे. 50% वॉटर प्लांटनं यूज केलेलं आहे, प्लांटनं अवेलेबल वॉटर 50% यूज केलेलं आहे, युज्ड बाय दी प्लांट्स, त्यावेळेसच ते इरिगेशन द्यायचं. हे झालं दुसरं रिलेशन, इरिगेशन इन रिलेशन टू सॉइल. यामध्ये वेगवेगळे मातीचे प्रकार दिलेत आणि त्यानुसार इरिगेशनचं प्रमाण दिलेलं आहे. आणि शेवटला आणि काय सांगितलं तर सॉइलला इरिगेशन कधी द्यायचं तर 50% ऑफ द अवेलेबल वॉटर हॅज बीन युज्ड बाय दी प्लांट्स. त्यांनी प्लांट्सनं तेवढं 50% वापरले त्यानंतर इरिगेशन द्यायचं. 3 नंबरचं आणि शेवटचं रिलेशन आहे इरिगेशन इन रिलेशन टू रूट झोन ऑफ द क्रॉप. बघा आता यामध्ये काय म्हणते, सुरुवातीला नॉर्मली अबाउट 80% क्रॉप ऑफ रूट्स आर इन फर्स्ट फूट ऑफ द सॉइल. ही सुद्धा ओळ ऑब्जेक्टिव्हला विचारण्यासारखी आहे. जवळपास 80% क्रॉपचे रूट म्हणजे मुळं ही फर्स्ट फूटमध्ये म्हणजे पहिल्या फुटामध्ये आहेत मातीच्या. रूट्स विल युजली डिपर इन सँडी सॉइल.
सँडी सॉईलमध्ये रूट डीपर असतात अँड शॅलोवर इन क्लेई सॉईल. क्लेई सॉईलमध्ये ते शॅलोवर असतात. अंडर ए नॉर्मल कंडिशन ए सॅटिस्फॅक्टरी ग्रोथ ऑफ क्रॉप विल बी ऑब्टेन्ड इफ द सॉईल इज वेटेड टू डेप्थ ऑफ 2 feet. आता यामध्ये काय सांगता येते बघा, मी सांगतो अजून एकदा. नॉर्मल कंडिशनला सॅटिस्फॅक्टरी ग्रोथ ऑफ क्रॉप विल बी ऑब्टेन्ड. सॅटिस्फॅक्टरी ग्रोथ ऑफ द क्रॉप विल बी ऑब्टेन्ड म्हणजे ते ऑब्टेन म्हणजे मिळू शकते. कधी? इफ द सॉईल इज वेटेड म्हणजे जर माती ओली असेल. डेप्थ किती? तर 2 फुटापर्यंत माती ओली असावी लागणार आहे. 2 फुटापर्यंत माती ओली असावी लागणार आहे. त्यानंतर अवेलेबल वॉटर हेल्ड बाय सॉईल इज नॉट इक्वली अवेलेबल throughout growing crops. Available water held by the soil is not equally available throughout growing crop. काय म्हणते? अवेलेबल वॉटर हेल्ड बाय द सॉईल इज नॉट इक्वली अवेलेबल थ्रूआउट ग्रोईंग क्रॉप. म्हणजे जे काही वॉटर सॉईलनं हेल्ड केलेलं आहे, ते इक्वली अवेलेबल होणार नाही ग्रोईंग क्रॉपला ॲट द फील्ड कॅपॅसिटी. म्हणजे जे काही फील्ड कॅपॅसिटीला काय म्हणणार आहे, द क्रॉप ड्रॉज वॉटर ॲट द फील्ड कॅपॅसिटी द क्रॉप ड्रॉज वॉटर इझिली फ्रॉम द सॉईल अँड ग्रो रॅपिडली. फील्ड कॅपॅसिटीला काय होणार आहे, तर फील्ड कॅपॅसिटीला क्रॉप ड्रॉज वॉटर इझिली ड्रॉ करू शकणार आहे फ्रॉम द सॉईल अँड ग्रो रॅपिडली. आणि ते रॅपिड वाढ होणार फील्ड कॅपॅसिटीमध्ये. द ग्रोथ डिक्रीजेस ॲज वेल ॲज सॉईल मॉइश्चर अप्रोचेस विल्टिंग पॉईंट. त्यावेळेस ग्रोथ डिक्रीज होते, त्यावेळेस सॉईल मॉइश्चर अप्रोच असणार आहे विल्टिंग पॉईंट. ऑनरेबली द क्रॉप शुड नॉट बी अलाउड टू एक्स्ट्रॅक्ट मोर दॅन 50% अवेलेबल वॉटर. क्रॉपला 50% जास्त अवेलेबल वॉटर एक्स्ट्रॅक्ट करणं हे टाळायचं, मग बघितल्याप्रमाणे आपण. अदरवाईज द प्लांट बिगिन टू विल्ट. काय म्हणते ते? ऑनरेबली द क्रॉप शुड नॉट बी अलाउड टू एक्स्ट्रॅक्ट मोर दॅन 50% ऑफ अवेलेबल वॉटर. 50%पेक्षा जास्त अवेलेबल वॉटर एक्स्ट्रॅक्ट करू द्यायचं नाही. अदरवाईज द प्लांट बिगिन टू विल्ट. त्यावेळेस ते प्लांट विल्ट म्हणजे मरून जाणार आहे. अँड देअर ग्रोथ इज चेक्ड. प्लांट ते मरून जाणार 50%पेक्षा जास्त जर अवेलेबल वॉटर घेतलं तर. त्यानंतर ऑन द अदर हँड हाय मॉइश्चर लेवल डेव्हलप्स टेंडरनेस इन प्लांट. दुसऱ्या बाजून जर विचार केला तर हाय मॉइश्चर डेव्हलप जर झालं तर प्लांटमध्ये टेंडरनेस कंडिशन दिसून येणार. इथं हे लेक्चर नंबर 37 इरिगेशन समाप्त होतं. यामध्ये आपण इरिगेशनची डेफिनेशन, ऑब्जेक्टिव्ह ऑफ इरिगेशन, ॲडव्हान्टेजेस ऑफ इरिगेशन, डिसॲडव्हान्टेजेस ऑफ इरिगेशन, इरिगेशन इन रिलेशन विथ क्रॉप, इरिगेशन इन रिलेशन टू सॉईल आणि इरिगेशन इन रिलेशन टू रूट झोन ऑफ द क्रॉप याबद्दलची माहिती आपण बघितलेली आहे. इरिगेशन इन रिलेशन टू रूट झोन ऑफ द क्रॉप यामध्ये जी काही ओळ आहे, ऑनरेबली द क्रॉप शुड नॉट बी अलाउड टू एक्स्ट्रॅक्ट मोर दॅन 50% ऑफ अवेलेबल वॉटर, ही सुद्धा ओळ ऑब्जेक्टिव्हसाठी महत्त्वाची आहे. आणि इथं हे लेक्चर नंबर 37 इरिगेशन समाप्त होतं. या टॉपिकवरती इरिगेशनची डेफिनेशन,
ऑब्जेक्टिव्ह ऑफ इरिगेशन, ॲडव्हान्टेजेस ऑफ इरिगेशन वरती सुद्धा प्रश्न पडलेले आहेत. ॲडव्हान्टेज असेल किंवा डिसॲडव्हान्टेजेस यावरती प्रश्न पडलेले आहेत. आणि इथं हे लेक्चर नंबर 37 इरिगेशन समाप्त होतं.